नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिजिट देण्यासाठी आलो आहे जी निर्मल सीडची हायब्रिड भेंडी कजेरी जी आहे NOH 1684 या प्लॉटवरती आपण आज आलो आहे आणि ह्या सीडची माहिती तुम्हाला देखील सांगण्यासाठी आज आपण हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत। खूप छान असा प्लॉट आहे। कॅनॉपी छान प्रकारे जुळलेली आहे याची। त्याच्यानंतर भेंडी वगैरे छान प्रकारे दिसत आहे। पानांची साईज तुम्ही बघत आहात। दोन पेऱ्यांचं मधलं जे अंतर आहे ते देखील तुम्ही बघत आहात। फ्लॉवरिंग तुम्ही बघत आहात। तर याची पूर्णपणे माहिती सांगण्यासाठी आपण आज हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत। मी आहे प्रमोद निकम आणि तुम्ही बघताय आपली शेती आपली प्रगती यूट्यूब चॅनल। साधारणतः 55 दिवस झाले त्या भेंडीच्या प्लॉटला आणि आतापर्यंत 3 तोडे झालेले आहेत। तिसऱ्या तोड्याला 107 किलो माल तुटलेला आहे, मार्केटला पाठवलेला आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला मार्केटला देखील रेट मिळत आहे, कारण की जी क्वालिटी आहे भेंडीची ती खूप छान प्रकारे आहे। तर साधारणतः याचे जे तोडे आहेत, पहिला तोडा जो आहे तो 45 ते 50 दिवसामध्ये पहिला तोडा होतो मित्रांनो। अशी ही व्हरायटी आहे, खूप छान प्रकारे व्हरायटी आहे। त्याच्यानंतर भेंडीचा जो कलर आहे तो कलर गडद असा हिरव्या कलरमध्ये येतो आणि त्याला छान प्रकारे शायनिंग असते, त्याच्यामुळे मार्केटला खूप मागणी आहे या व्हरायटीला। त्याच्यानंतर जी भेंडीची लांबी आहे ती मार्केटला सुटेबल अशी आहे। साधारणतः 8 ते 10 सेंटीमीटरपर्यंत ही भेंडी वाढते आणि जाडीला कमी असते, कवळी अशी दिसते, त्याच्यामुळे देखील मार्केटला ह्याला छान प्रकारे मार्केट आहे। त्याच्यानंतर पुढची याची जमेची बाजू अशी आहे की जी भेंडी आहे ती सरळ लांब आणि देठाला लहान असते, त्याच्यामुळे तोडण्यासाठी खूप अशी सहजरित्या आपण ती तोडू शकतो। तोडण्याचा जास्त त्रास होत नाही। रोजगारी जे असतात किंवा आपण ज्यावेळेला तोडतो त्यावेळेला त्यांना जास्त त्रास होत नाही, सहजरित्या तुटणारी अशी भेंडी आहे। याच्यानंतर पुढचा फायदा सांगतो मित्रांनो तुम्हाला। उच्च तापमानाला ही कमी बळी पडते, म्हणजे टेम्परेचर जरी वाढलं तरी त्याच्यावरती काही इफेक्ट होत नाही मित्रांनो। त्याच्या फळांच्यावरती, फ्लावरिंगच्यावरती, स्टेजवरती कोणताही प्रकारचा परिणाम होत नाही। त्याच्यानंतर ह्याला साधारणतः 2 ते 3 फुटवे निघतात मित्रांनो आणि ते जे फुटवे आहेत ते बऱ्यापैकी जोमाने वाढतात। त्याच्यामुळे जी भेंडी तुटणार आहे नंतर त्या फुटवेला जी भेंडी लागणार आहे फ्लॉवरिंग स्टेजनंतर ती भेंडी देखील तुटायला सुरुवात होते आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ होऊन जाते। त्याच्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा असा फायदा आहे मित्रांनो। त्याच्यानंतर पुढचा फायदा असा आहे की याची जी भेंडी आहे ती अगदी तळापासून लागण्यास सुरुवात होते, म्हणजे ज्यावेळेला छोटी रोपं असतात त्यावेळेलाच त्यांना फ्लॉवरिंग चालू होते, तळापासून त्यांना फ्लॉवरिंग चालू होते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन लवकर मिळायला सुरुवात होते। ही खूप अशी महत्त्वाची आणि शेतकऱ्यांना परवडणारी अशी व्हरायटी आहे मित्रांनो। तुम्ही प्लॉट बघत असाल, तुम्हाला प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे। खूप छान असा प्लॉट आहे। पानांची साईज तुम्ही बघत आहात। त्याच्यानंतर 2 पेरांच्या मधला अंतर देखील तुम्हाला जाणवत असेल मित्रांनो। खूप छान असा प्लॉट आहे। फ्लॉवरिंगची गळ कोणत्या प्रकारची होत नाही। त्याच्यानंतर हा प्लॉट जो आहे तो हे बघा अशा प्रकारे फ्लॉवरिंग पकडलेला आहे। खूप छान असं फ्लॉवरिंग आहे। त्याच्यानंतर पेरांचं जे अंतर आहे तुम्ही बघतच असाल, बऱ्यापैकी कमीच अंतर आहे, त्याच्यामुळे खूप उंचीवरती जी रोपं जाणार नाहीत, उंची होणार नाही भेंडीची, त्यामुळे तोडण्यासाठी खूप सोपी अशी पडणार आहे आपल्याला। सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं वाकून तोडावी लागते, पण नंतर बऱ्यापैकी कमी त्रासामध्ये ही भेंडी तुटायला सुरुवात होते। खूप छान अशी कॅनॉपी पकडलेली आहे। साधारणतः 55 दिवस झाले, तुम्हाला सांगितलंच होतं मी आत्ता। भेंडीवरती येणाऱ्या रोगांचा जर विचार केला मित्रांनो तर त्याच्यावरती काळा मावा, हिरवा तुडतुडा, त्याच्यानंतर ॲफिड्स यासारख्या कीटकांचा प्रादुर्भाव होतो मित्रांनो। त्याच्यानंतर अळीचा देखील प्रादुर्भाव होतो, लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो, फळ पोकारणारी जी अळी आहे तिचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त जाणवून येतो आणि काळा मावा। हे 2 जर का कीटकांचा जर प्रादुर्भाव सोडला तर त्याच्यानंतर बुरशीमध्ये भोरी येण्याची शक्यता असते। खालच्या पानांना जास्त करून भोरी येते। तर हे जर रोग वगळले तर मात्र भेंडी खूप छान प्रकारे आपल्याला फायदेशीर असं शेतकऱ्यांचं पीक आहे मित्रांनो। व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। आपल्या चॅनलवरती जर नवीन कोणी असेल तर चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो। माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रांशी जरूर शेअर करा। धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल।